प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरे. हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण सर्वांना. सगळ्यांना हरे कृष्ण. आणि आपण साष्टांग दंडवत करूया. श्री श्री राधा गोविंद यांचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजीचे मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही माझा सादर प्रणाम. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. हेही नरसिंहाचं श्रीकृष्णाचं रूप आहे. आपण दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊया. आणि आज आपल्या 9व्या अध्यायाला सुरुवात होणार आहे. त्याआधी थोडीशी रिव्हिजन. काही गोष्टी थोड्या कमी काही खुलासा झाला असेल तर मी अजून आज थोडीशी खोलात जाईल. पण 8व्या अध्यायाची थोडीशी रिव्हिजन करून आपण पुढे जाऊया. मग जे प्रश्न पडले होते अर्जुनाला की ब्रह्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन मग कशा प्रकारे मृत्यूची तयारी केली पाहिजे, ज्याविषयी भगवंतांनी बोललंय. खूप कठीण आहे विषय आणि खूप कठीण आहे हे सगळं मनाला समजावणं. आणि या सगळ्या गोष्टींबद्दल बोलणं अतिशय कठीण आहे, कारण कुठेतरी मनाला वेदना होत असतात. हे सगळं ऍक्सेप्ट करणं, प्रत्येक आपण म्हणतो ना की शेवटी हे जे जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या दुःखालयामध्ये या सगळ्यांना तोंड द्यावंच लागतं. आणि कुठेतरी जेव्हा आपण म्हणतो की म्हणून भगवंतांनी सांगितलं की ह्या सगळ्या दुःखालयामध्ये जगताय, भौतिक जगामध्ये जगताय, परंतु ते कशा प्रकारे स्वतःला कशा प्रकारे तुम्ही काय म्हणतात ना एका साच्यामध्ये धरलं पाहिजे, की मग त्या भक्तीच्या मार्गावरती आणि भगवंतांच्या त्या स्मरणामध्ये तुम्हाला काय निश्चित मिळतंय. तर निश्चितच भगवंतांनी प्रत्यक्ष 8व्या अध्यायामध्ये सांगितलंय की मृत्यूपासून भय बाळगू नका. आणि कुणाला भय असतं मग, की ज्यांना ज्याविषयी जाणत नाहीयेत. कारण प्रत्येकाला हा देह जगात घेऊन आलेले आहेत या भौतिक जगामध्ये. त्याला प्रत्येकाला हा देह जीर्ण झाल्यावर त्यागायचा आहे आणि कुठेतरी तो आत्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करणार आहे. परंतु हे हे जाणून हे ज्ञान, मग हे ज्ञान भगवंतांनी कसं दिलंय की मग दुसऱ्या अध्यायापासून की तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. कुठेतरी शरीरधारी विचारण सरणीला आत्मधारी कुठेतरी आत्मा आहे आणि आपण आत्मा आहोत या विचारसरणीवर कुठेतरी आत्मध्यानी आणि मग त्या आत्मसाक्षात्कारी ज्या भावनेबद्दल आपण बोलतो आहोत, ते निश्चितच त्याचं ज्ञान ज्याला असेल तोच या भावनेमध्ये स्वतःला गुंतवू शकतो. आणि अशा प्रकारे या ज्ञानाने मग कुठेतरी तो उलगडा होऊन ज्याला ही उत्सुकता आहे, कोण या आध्यात्मिक मार्गावरती येत आहे. बघा आजच्याही अध्यायामध्ये आपण जाणणार आहोत. मग हे ज्ञान कसं मिळतंय, कारण बऱ्याच वेळेला जे आपण तर्कवादी बघतो, मायावादी बघतो, मग ज्या एथिस्ट लोकांनी म्हटलेलं आहे की मग भगवंत हे एक शक्ती आहेत आणि भगवंत मनुष्य रूप फक्त पृथ्वीवर येताना प्रकट होत आहेत, परंतु नंतर ते एक एनर्जी म्हणूनच आहेत, एक शक्ती म्हणूनच आहेत. मग काही निर्विकार त्या निराकार रूपाला म्हटलं जातं. आणि मग अशा या ज्ञानाचा कुठेतरी अभाव आहे असं जाणवतं. ज्या भागवतामध्ये प्रत्यक्ष भगवंतांचं सगळं वर्णन केलेलं आहे आणि ज्या वेदांमध्ये, ज्या स्क्रिप्चर्समध्ये आपण जे वाचतो, की मग आपल्या ईशोपनिषदामध्ये आणि पुढेही जाऊन जे काही या स्क्रिप्चर्समध्ये ज्ञान दिलेलं आहे, त्या सर्व ज्ञानाच्या माध्यमातून हे जाणायचंय. आणि मग ह्या भौतिक जगामध्ये सुद्धा कशा प्रकारे मनुष्य
जे आपण कालच्या शेवटच्या अध्यायामध्ये बघितलं की मग अनेक पापांमध्ये गेलं तरी त्या पापांपासून कुठेतरी मुक्तता होते. ज्या वेळेला या भक्ती मार्गावर सुंदर अशा भक्ती मार्गाचा जो मार्ग स्वीकारला जातो, तिथे निश्चितच मग अनेक तप केले, यज्ञ केले, तरी त्या फळांपासून भक्त वंचित राहत नाही. कारण मग भक्ताचं निश्चितच भगवंताला भक्त हे निश्चितच विशेष असतात आणि भगवंतांच्या भक्तीचं भगवंताकडून निश्चितच रक्षण केलं जातं. त्या भक्तीचं, त्या भक्ताचं निश्चित रक्षण केलं जातं. जे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आपण काल ऐकलं, काल आपण बघितलेलं आहे याच्याही आधी, की प्रल्हाद महाराज जे प्रत्यक्ष प्रत्येक दिवशी ज्या मरण यातना सोसत होते, कारण कुठेतरी दृढ श्रद्धा होती आणि या सगळ्यातून भगवंत रक्षण करणार आहेत आणि ज्यांनी मग ज्या कारणासाठी प्रकट झालेले आहेत त्या खांबातून, त्या हिरण्यकश्यपूचा नरसिंहांनी वध करून प्रल्हाद महाराजांचं रक्षण केलेलं आहे. आणि म्हणूनच मग भगवंतांनी पुढे की मग या ब्रह्मरूपाला, या ब्रह्म म्हणजेच जे ब्राह्मण आहे आणि ज्या ब्रह्म म्हणजे या परब्रह्माचाच अंश आहे, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे हे जाणलेलं आहे. म्हणून तू मृत्यूपासून का भय बाळगू नकोस, कारण तुला कळणार आहे की याही पुढे हा जीर्ण देह त्यागून तू कुठेतरी ज्या भगवंतांच्या भगवत धामाला अतिशय सुंदर जागी की जिथे सच्चित आनंद, मग तिथे क्षणभंगूर नसेल सुख कुठलंही. आणि अशा ठिकाणी निश्चितच त्या धामाला पोहोचण्यासाठी मग त्या भक्ती मार्गावर अनेक जन्म जरी घ्यायला लागले तरी निश्चितच तो भक्तीचा मार्ग कुठेतरी खूप सुलभ आहे आणि खूप कठीण नाही, मग जे आपण आजच्याही अध्यायामध्ये जाणणार आहोत. आणि मग आपल्याला जाणलेलं आहे आपण की ज्या भरत महाराजांचं उदाहरण घेतलं, ज्या अजामिलाची कथा आपण ऐकली, की मग अगदी मरण यातना सोसताना ज्या युधिष्ठिर महाराजांनी अत्यंत अत्यंत असं योग्य उत्तर यक्षाला दिल्यानंतर यक्ष त्या पांडवांचे प्राण परत करतात. कारण अद्भुत गोष्ट काय आहे तर मृत्यूची तयारी लोक जाणत नाहीयेत, कारण या मृत्यूला सामोरं जायचंय परंतु त्याची तयारी लोक जाणत नाहीयेत. ही अतिशय अद्भुत गोष्ट आहे. युधिष्ठिर महाराजांनी सांगितलं, कारण कुठेतरी मग मी छान आहे, मी ओके आहे का, या भौतिक जगामध्ये आहे, सगळ्या भौतिक सुखांपासून तुम्ही वंचित होऊ नका, परंतु जे सुख आहेत, जी काही सुख दुःखांच्या त्या चक्रातून आपण जात असतो, ते सुखही तितकंच त्याला अंत आहे शेवटी. आणि हे जाणायचंय आणि म्हणूनच हे जाणून घेऊन कशा प्रकारे कुठल्या भावनांमध्ये स्वतःला युक्त केलं जाईल आणि जी कृतज्ञता भगवंतांबद्दल आणि अशा कृतज्ञ भावनेतून स्वतःला जेव्हा जोपासलं जाईल तेव्हा निश्चितच ह्या भक्ती मार्गावर, मग त्या आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी उन्नती साधली जाईल. मग तिथेच कुठेतरी प्रत्येक वेळी जे म्हणते आजही आपल्या अध्यायात त्याचा उल्लेख आहे, कारण ह्या भक्तीच्या सुंदर अशा अवीट मार्गावर आहोत आपण. आणि मग त्या भक्तीच्या भक्ताचा जो टप्पा असतो तो पहिलाच टप्पा कुठेतरी श्रद्धा. आणि ती श्रद्धा अत्यंत महत्वाची. ती श्रद्धा नसेल तर पुढचे टप्पे काय आहो, मग त्याचा काहीच उपयोग नाहीये. कारण कुठेतरी ती श्रद्धा मनामध्ये ती ठिणगी थोडीशी पाहिजे, तरच ती कुठेतरी प्रगत होऊ शकेल. अशा प्रकारे आपण मृत्यूचं भय न बाळगता त्याला कशा प्रकारे सामोरं जाता येईल आणि त्यासाठी कशी तयारी, की मग ज्या भरत महाराजांनी हरिणमय झालं होतं सगळं जग त्यांचं, त्यामुळे फक्त हरणाचेच विचार होते हो. ज्या मरण यातना सोसताना आणि जेव्हा देह त्याग केला तेव्हा त्या हरणाचेच विचार होते आणि म्हणून त्या हरणाचा जन्म, की जो अगदी भक्ती भावाच्या शेवटच्या टप्प्यावर जे होते भरत महाराज, की भाव, मग तो प्रेम भाव, या प्रेम भावामध्ये सुद्धा असताना कुठेतरी त्यांना त्या शेवटी ज्या मरण यातना, मग मृत्यू समयी जे भाव मनामध्ये होते तोच जन्म त्यांना तोच जन्म त्यांना घ्यावा लागला. अशा प्रकारे अजामिलाचं आपण बघितलं की ज्याने नारायण नारायण कुठेतरी त्याच्या आधीच्या पुण्यकर्मातून त्याच्या मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवावं असं कुठेतरी त्याला जेव्हा सांगितलं गेलं, जेव्हा त्याला मार्गदर्शन झालं, तेव्हा त्या नारायण नाव ठेवल्यामुळे त्याच्या तोंडातून नकळत का होईना परंतु त्या नारायणाचे उच्चार होत होते. आपल्या मुलाला तो हे दे ते दे, कारण त्या मुलामध्ये खूप जीव अडकलेला होता. आणि म्हणूनच जेव्हा विष्णुदूत आणि यमदूत शेवटी आलेले प्राण द्यायला अजामिलाचे, तेव्हा त्यांच्यामध्ये बोलाचोली होऊन तेव्हा त्याला धड त्याला स्वर्गलोकही प्राप्त होऊ शकत नाही आणि नरकलोकही प्राप्त होऊ शकत नाही. कारण कुठेतरी नारायण, हे नारायण हे जे शब्द त्यांनी उच्चारलेले आहेत त्या शब्दांचं महात्म्य एवढं आहे की मग त्यांना निश्चितच त्या पृथ्वी लोकावर एक संधी दिली जाते आणि मग ती संधी घेऊन अजामिला पुन्हा पुढच्या जन्मामध्ये
कुठेतरी जेव्हा त्या आध्यात्मिक मार्गावर स्वतःला उन्नत करतात तेव्हा ते मोक्ष मिळवू शकतात. अशा प्रकारे ज्या भीष्म महाराजांचं आपण उदाहरण बघितलं, की जे मृत्यूशय्येवर, ज्या बाणांच्या शय्येवर असताना त्यांनी विष्णू सहस्त्रनाम म्हटलेलं आहे, की ज्यामुळे भगवंतांचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना होतच होतं, ज्याची त्यांना पूर्ण कल्पना होती. अशा या अध्यायातनं आपण जाणलेलं आहे. आता आपण 9व्या अध्यायाला ज्या शेवटी आपण जाणलं, की मग या भक्तीच्या अवीट मार्गावरती कसं पोहोचायचंय आणि त्या भक्तीच्या मार्गावर गेल्यानंतर त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला इतकं लीन करून घेता येतं, की मग ज्या यज्ञ, तप जरी त्या सकाम कर्मामध्ये अडकलात, तरी त्या फळांपासून वंचित होणार नाही. कारण मग ती फळं ओघानेच मिळतात. परंतु ती जी शुद्ध भक्त झालेली व्यक्ती असते, त्याच्यासाठी ती बांधिलकी नसतेच हो. त्याच्यासाठी ते कर्तव्य नसतंच. तो असा ॲटिस्ट ते करत सुलभतेने ती भक्ती करत असतो आणि भगवंतांशी अतिशय एकरूप होण्याचा प्रयत्न असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 9.1 परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा, आता आपल्याला गुह्य ज्ञान मिळालं, गुह्यतम ज्ञान मिळालं. आता हे राजगुह्य बघा, जे ज्ञानाचा राजा आहे असं परम गुप्त ज्ञान भगवंत देतायत. बघा सिक्रेट काय आहे हो? सिक्रेट कधी असेल या भौतिक जगामध्ये, जेव्हा काहीतरी लज्जास्पद वागणूक केली जाते. हे कुणाला सांगू नको. हा, एखादी आनंदाची गोष्टही असू शकते, पण जास्तीत जास्त प्रमाणात आपण हे कुणाला कळू देऊ नका. हो का? कारण त्या भौतिक जगामध्ये कुठेतरी शेम असते, कुठेतरी लज्जा असते त्याच्यामध्ये. पण हे भगवंत प्रत्यक्ष ज्ञानाचा राजा, परम गुह्य असं ज्ञान, परंतु ते सिक्रेट नसून ते सर्वांना, की मग भगवंत त्याचा उल्लेख असा करतायत आणि ते ज्ञान सर्वांना उघड आहे. सर्वांसाठी तो खजिना ज्ञानाचा उघडलेला आहे. आणि एक अतिशय महत्वाचा शब्द भगवंतांनी इथे वापरलाय, की जो कुणाचा तू माझा मत्सर करत नाहीयेस. ज्या ज्या शिशुपालाची आपण गोष्ट ऐकली, ज्या कंस महाराजांनी, की ज्यांनी आयुष्यभर कुठेतरी कृष्ण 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 केलं, परंतु मनातली भावना काय, तर मत्सरी भावना, द्वेषाची भावना. तेच शिशुपालाबद्दल आपण ऐकलं. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतायत, की तू कधीही माझा मत्सर करत नाहीस आणि म्हणूनच मी हे तुला राजगुह्य, की जे परम गुह्य असं ज्ञान आहे, ज्ञानाचं गुह्य अगदी सर्वात गुपित असं ज्ञान मी तुला उघड करून सांगतो आहे. आणि ते जाणल्यामुळे तू या भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून कुठेतरी मुक्त होशील. मग ही दुःख सुखद, मग जन्म मृत्यू जरा व्याधी हे तुला भोगायला लागतंय, परंतु त्यामध्येही कशा प्रकारे तू स्वतःच्या भावनांना प्रगत करायचंयस आणि तू या भौतिक जगातही उत्तमपणे स्वतःला आचरित करू शकशील, हे जाणायचा प्रयत्न करायचा आहे. या दुःखांपासून कुठेतरी तू मुक्त होशील. मग जसं भगवंतांनी सांगितलं, की मत्सर, बघा या मत्सर शब्दाला अत्यंत महत्व आहे. मग जसं मी म्हटलं, की बाकी जे काम, क्रोध, लोभ आणि अनेक जे ज्या काही सगळ्या आपण म्हणतो ना, की अनर्थ निवृत्ती, मग हे जे सगळे अनर्थ आहेत, काम, क्रोध, या सगळ्याला कुठेतरी आपण परिवर्तित करू शकतो. त्या क्रोधाचं, जे हनुमानांचं उदाहरण घेतलेलं आहे, त्या क्रोधाला कुठेतरी हनुमानांनी भक्तीची सेवा, मग भगवंतांच्या आपल्या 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 लाडक्या अशा परमेश्वराच्या सेवेमध्ये, त्या आपल्या गुरुच्या सेवेमध्ये जे भगवंत होते, प्रत्यक्ष प्रभू होते हनुमानांचे, त्यांच्या सेवेमध्ये त्यांनी ती आचरण केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या आचरणाला कुठलंही पाप मानलं गेलेलं नाहीये. आणि म्हणूनच कशा प्रकारे हे ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आहे, तो क्रोधाला सुद्धा भक्तीमध्ये परिवर्तित करता येतं. मग कामाच्या वासनेला सुद्धा परिवर्तित करता येतं. कुठेतरी या सगळ्याला परिवर्तित करणं हे महत्वाचं आहे. आणि त्याचं क्रोधाचं परिवर्तन होऊ शकतं. त्याचप्रमाणे लोभाचं, ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला, मग ज्या अमरीश आपण जे बघितलं, फोडचे मालक आहेत, जे अर्थ, मग त्यांना ज्या ज्या काही त्यांना संपत्ती मिळत होती, त्या संपत्तीचा कधी-कधी लोभ केला, खूप त्यांनी हेवा केला नाही, आणि परंतु त्याला भक्तीच्या मार्गावरती त्यांनी विलीन केलं, की भगवंतांसाठी जे काही करू शकेल ती सेवा त्याच्यातनं दिलेली आहे. अशा प्रकारे या सर्व अनर्थ निवृत्तींना, या सर्व अनर्थांना कुठेतरी त्या
भक्तीच्या मार्गातून परिवर्तित करता येतं, हे जाणायचा प्रयत्न करा. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की तू कधीही माझा मत्सर केलेला नाहीयेस, म्हणून हे ज्ञान मी तुला, तू माझा उत्तम सखा तर आहेस, प्रिय शिष्य आहेस, पण तू मत्सर केला नाहीये. जे भगवंतांचा द्वेष करतायत, मत्सर करतायत, 18व्या अध्यायात भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय की अशांना माझं ज्ञान घ्यायचा अधिकार नाहीये, कारण ती मत्सरी द्वेषाची भावना आहे. मग कुठेतरी निष्ठाच नाहीये, श्रद्धाच नाहीये मनामध्ये. मग भगवंत म्हणताय राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षामगपगमं धर्म्यं सुसूखम कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मदान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी व आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ते सर्व ज्ञानामध्ये अत्यंत गोपनीय, पण ते राजा, ज्ञानांचा राजा पण आहे, की इतकं महत्वाचं ज्ञान आहे की या भौतिक जगातल्या या दुःखालयम मध्ये कुठेतरी तुला मनोबल तुझं वाढवायला आणि तुला त्या सामर्थ्याने सगळ्या गोष्टींना तोंड द्यायला निश्चितच हे ज्ञान कुठेतरी तुला उपयोगी होणार आहे. हे प्रत्यक्ष अनुभव देणार आहे, आत्मज्ञान देणारं असल्यामुळे ते धर्माने सुद्धा परिपूर्ण आहे. तिथे धर्माची सुद्धा परिपूर्णता आहे आणि हे अविनाशी असं ज्ञान आहे. आचरण करण्यात अतिशय सोपं आणि ज्याच्यातून तुम्हाला आनंद घेता येईल असं हे सुंदर ज्ञान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परम तप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, मग जसं मी म्हटलं की पहिल्याच टप्प्यावर जिथे आडातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार, कारण ती गोष्ट माहितीच नाहीये, ज्याविषयी ज्ञानच नाहीये. मग त्या गोष्टीवरती श्रद्धा असणं काय नसणं काय त्या व्यक्तीला त्याचा फरक पडत नाही. आणि म्हणूनच ती श्रद्धा असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तरच ते भगवंताची प्राप्ती करू शकतात. त्यांच्या स्वभावाची, जसं मी म्हटलं की क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, त्या भगवंतांचा स्वभाव जो आध्यात्मिक मार्ग आहे, आध्यात्मिक स्वभाव आहे, तो मूळ हा जीवाचा स्वभावही आध्यात्मिकच आहे. पण ते जाणणं, त्याचं ज्ञान घेणं हे श्रद्धा असल्याशिवाय शक्य नाही. आणि म्हणूनच ज्याची श्रद्धा नाही ते पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून येतात, त्यांचं पुनरागमन होत असतं. हरे कृष्ण. राधा माताजी. राधे राधे. हरे मी कृष्ण. माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हरे कृष्ण माताजी. मग कशा प्रकारे अव्यक्त रूपाद्वारे, बघा, ज्या ज्या नास्तिक लोकांना, अज्ञानी मूर्ख लोक, भगवंत म्हणतायत की अशांना ज्यांचा याच्यावरती अजिबात दृढ श्रद्धाच नाही, अशांसाठी मी अप्रकट आहे, अशांसमोर मी प्रकटच होत नाही. जसं आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट, की एखादी कुठलं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर एखादी पेंटिंग उत्तम केलेलं असेल, त्या पेंटिंगला जाणणारा, बघा, त्या पेंटिंगला जाणणारच त्याच्यातले बारकावे जाणू शकेल, इतरांना नाही त्याचे बारकावे कळणार, कारण त्याचं ज्ञानच नाहीये. आणि म्हणूनच असाच पेंटर मग त्याच्या समोर त्याचं गुपित उलगडेल की कसं त्यांनी केलंय, मग त्या चित्राविषयी समजावून सांगेल, कारण त्या व्यक्तीचं तितकं ज्ञान आहे. आणि म्हणून आवाज गेला माताजी, तुमचा आवाज येत नाही. अनम्यूट, ओके, अनम्यूट केलं मी, म्यूट झाले होते, माहित नाही. तर ज्या प्रकारे मग तुम्ही माझ्या अव्यक्त रूपाद्वारे, भगवंतांनी सर्व जगाला व्यापलेलं आहे. जसं मी म्हटलं की प्रत्येक भगवंतांच्या श्वासापासून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहे, की भगवंत जडापेक्षा जडही होऊ शकतात आणि अत्यंत हलक्या वस्तूपेक्षाही हलके होऊ शकतात, की अशा प्रकारे ते अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगामध्ये एका अंशामध्ये त्यांनी सर्व विश्व व्यापलंय. ज्या परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे, अशा या अंशाने सुद्धा भगवंतांनी सारं विश्व व्यापलेलं आहे. आणि म्हणून भगवंतांच्या ठाई सर्व जीव आहेत, परंतु भगवंत त्यांच्या ठाई नाही, हे जाणण्याचा प्रयत्न करा.
ज्या विश्वरूपाला आपण 11व्या अध्यायात जाणणार आहोत, त्या विश्वरूपाला सांगताना सुद्धा भगवंत सांगतायत की कुठेतरी ते टेम्पररी रूप आहे, ते कुठेतरी तात्पुरत्या स्वरूपावर ते प्रकट झालेलं रूप आहे. भगवंतांनी का? कारण अर्जुनाने जी विनंती भगवंतांना केली होती, कारण त्यांना जाणायचं होतं की विभूती जाणलेल्या आहेत, भगितलेल्या आहेत. आपल्याला परवा तोच अध्याय बघायचा आहे आणि म्हणूनच त्याच्यामध्ये जो विश्लेषित करून सांगितलंय की हे देवी देवता सुद्धा, की शिव ब्रह्मा हे भगवंतांमध्ये त्यांचा निवास आहे. परंतु भगवंत म्हणतायत की तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, कारण कुठेतरी भगवंतांचा अस्तित्वाला, त्या परम तत्वांना जाणण्याची गरज आहे. हरे कृष्ण माताजी. स्वाती नलवडे माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्व व्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. 9.6 जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. हरे कृष्ण हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंतांनी जसं मी म्हटलं की ह्या भौतिक जगात आणि आध्यात्मिक जगातला आपण जो फरक बघितला की ही माया, मोह माया आणि योग माया ही भगवंतांचीच आहे. परा अपरा शक्तींबद्दल जे आपण जाणलेलं आहे, ही कनिष्ठ शक्ती, ही भौतिक प्रकृती ही भगवंतांचीच आहे. आणि या मोह मायेला ही माया अतिशय परीक्षा घेणारी आहे, परंतु ती माया पण स्ट्रॉंग आहे, कारण ती भगवंतांचीच निर्मिती आहे. परंतु भगवंतांनी आपल्याला ते ज्ञानही देऊ केलेलं आहे आणि म्हणून त्या मायेमध्ये किती गुरफटायचं आहे हे आपण जाणायचंय. त्या मायेचे भगवंत नियंत्रक आहेत आणि सर्व जीवांचे पालन पोषण करतात, की ज्यांनी या भौतिक प्रकृतीची, या जीवांची निर्मिती केलेली आहे. परंतु भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. भगवंत प्रत्येक सृष्टीचे उगम स्थान आहेत, परंतु भगवंतांवर या सगळ्याचा कुठलाही प्रभाव नाही ना. त्या काम, क्रोध, लोभाचा कुठलाही आहे, त्रैगुणांचा प्रभाव नाहीये. कारण भगवंतांनी सांगितलंय भौतिक सृष्टीमध्ये मी तुझी निर्मिती केलेली आहे, त्या पराशक्तीचाच तू भाग आहेस. त्या जीवालाच भगवंतांनी जीवाच्या बाबतीत स्पष्ट सांगितलंय की अध्यात्म हा त्याचा मूळ स्वभाव आहे. आणि तुला जाणायचंय की तुला आध्यात्मिक उन्नती करायची आहे का भौतिक जगामध्ये स्वतःला गुरफटायचंय. जसा प्रबळ वारा वाहतो, तस आकाशात विसावतो, तसं जसं त्या मण्यांचं मी सांगितलं की त्या दोऱ्याचे भगवंत आश्रित आहेत, त्या मण्यांचे. ते मणी जर ओघळले असे तर ते विखुरतील हो. आणि म्हणूनच त्या धाग्याला भगवंतजी ज्यांनी आधार दिलेला आहे, भगवंतांनी सर्व प्राणी भगवंतांमध्ये विसावतात, हे जाणून घ्या. जे ग्रहलोक आपण बघतो, इतके जड ग्रहलोक आणि इतके अफाट असे ग्रहलोक का विश्वामध्ये तरंगू शकतात? कारण भगवंत प्रत्यक्ष महाविष्णूचं तत्व त्याच्यामध्ये आहे, जे क्षीरोदकशाही विष्णू या रूपामध्ये वावरत असतं. ज्या परमात्म्याला आपण गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक सजीवामध्ये बघतो, अशा या अंशाने भगवंतांनी सर्व विश्व व्यापलेलं आहे. हरे कृष्ण. सरिता माताजी वाचा. हो माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेने मी पुन्हा पुन्हा व्यक्त होतो आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. 9.9 सर्व हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की संपूर्ण भौतिक सृष्टी ही माझ्या अधीन आहे. कारण ही जी मोह माया, योग मोह माया जी आहे, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जी माया आहे, ही सर्व भगवंतांच्याच अधीन आहे. माझ्या इच्छेनेच की ज्या ब्रह्माची निर्मिती, मग त्या ब्रह्माच्या एका रात्रीमध्ये एका दिवसामध्ये सगळ्याची उत्पत्ती होत असते आणि एका रात्रीमध्ये त्याचा प्रलय होत असतं. हे कशाने? तर इच्छेने. कुणाच्या इच्छेने? तर भगवंतांच्या इच्छेने. भगवंत हे प्रथम निर्माता आहेत.
ब्रह्मा हे दुसरे निर्माता आहेत. ब्रह्म हे भगवंतांचंच कुठेतरी क्रिएशन आहे आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की त्या इच्छेने. मग या तर्कवादी मायावादी लोकांना हे समजणं कितपत शक्य आहे बघा. एखादा तुरुंग असेल, त्या तुरुंगामध्ये जर एखादा राजा भेट द्यायला आला तर ते तुरुंगवासियांना काय वाटतं, तो राजा स्वतःच्या इच्छेने आलेला असतो त्या तुरुंगवासियांना भेटायला किंवा कसा चाललाय सगळा कारभार किंवा बघायला. परंतु त्या तुरुंगवासियांना वाटतं हा पण आपल्यातलाच एक आहे कोणीतरी. मग हे कसं वाटलं जातं, कारण त्या ज्ञानाचा कुठेतरी तो राजा असल्याचं ते ज्ञानच त्या लोकांना नसतं. असाच हा ज्ञानाचा ज्यांना अभाव आहे ते मायावादी तर्कवादी लोक अशा प्रकारचे नक्कीच कुठेतरी वाक्य करतात की मग ते आपल्यासारखेच आहेत, आपल्यासारखेच ते भौतिक प्रगतीमध्ये असतात. परंतु हे जाणत नाहीयेत की जे भक्तांच्या सहवासासाठी असुसलेले आहेत, असे भगवंतांना काय कमी आहे ज्या ऐश्वर्याबद्दल आपण जाणलेले आहे. आणि म्हणूनच कुठलीही कर्म, जसं आपण बघितलं त्या कमळाच्या पानावर जसं पाण्याचा काहीही प्रभाव नसतो, कमळाच्या पानाला ओलं देखील ते करत नाहीत, त्याचप्रमाणे भगवंत अलिप्त आहेत आणि भगवंतांना कुठलीही ही शक्ती बद्ध करू शकत नाहीत. सर्व भक्ती कर्मापासून ते अनासक्त आहे. मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण. दीपाली माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांच्या इच्छेने जी ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, भौतिक प्रकृती ही भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करत सर्व चराचर ज्या 84 लक्ष योनीतून तो प्रवास होत असतो, त्या जीवांची निर्मिती सर्व भगवंतांकडून झाली आहे आणि तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार, मग त्या मायेच्या नियंत्रणाखाली आणि या सगळ्या भौतिक प्रकृती ही माता म्हटलीये आणि प्रत्यक्ष भगवंत हे पिता आहेत, ही पृथ्वी ही माता आहे आणि म्हणूनच या सगळ्याच्या नियंत्रणाखाली ही भगवंतांच्या इच्छेने या भौतिक प्रकृतीमध्ये वारंवार कुठेतरी उत्पत्ती आणि त्याचा संहार होत असतो. ही भगवंतांची इच्छा आहे हे जाणा आणि म्हणूनच इच्छेने ते भक्तांच्या सहवासामध्ये येत असतात. ज्या भक्ती मार्गावरचे टप्पे मी तुम्हाला जे सांगितले, मग या भक्ती मार्गावरतीच आपल्याला जाणायचंय की मग या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा मी सांगितल्या, त्या प्रत्येकाचं उदाहरण सुद्धा आहे की ज्याचं उदाहरण आहे प्रत्यक्ष श्रवणम कीर्तनम आपण जे भगवंतांची गीताचा उपदेश ऐकतोय, मी भगवंतांच्या त्या संवादापर्यंत तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतेय, ते कीर्तन करण्याचा मी प्रयत्न करतेय. श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम अर्चनम. मग स्मरणम म्हणजे स्मरण करतायत. मग ज्या ध्रुव महाराजांनी अनेक ज्यांना नामस्मरणासाठी मंत्र दिला गेला त्या भगवंतांचं नामस्मरण केलं. मग स्मरणम अर्चनम वंदनम, ज्या वंदनम केलेलं आहे, नमस्कार करून भगवंतांची प्रार्थना केलेली आहे. साख्यम दास्यम पादसेवनम, ज्या लक्ष्मीने पूजा केलेली आहे भगवंतांची. आणि मग साख्यम जे अर्जुनाचं उदाहरण आहे, दास्यम जे हनुमानाचं उदाहरण आहे. अशा प्रकारे मग आत्मनिवेदनम, ज्या बळीराजांनी भगवंतांसमोर आत्मनिवेदनम केलेलं आहे आणि ज्या गोस्वामींनी, जे मी सांगितलं की जे सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, हे सर्व गोस्वामी भगवंत चैतन्य महाप्रभूंच्या काळातले आहेत आणि या सगळ्यांना कुठेतरी जेव्हा हे ज्ञान झालेलं आहे तेव्हा निश्चितच त्यांनी या भक्तीच्या मार्गावरती बघा कशा प्रकारे हे राजगुह्य ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हेच जाणण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. जे आपण जाणतो की या भौतिक प्रकृतीमध्ये आणि मग इच्छेपासूनच भगवंतांच्या हे सर्व निर्मिती होते, परंतु हे न जाणणारे कोण लोक आहेत बघा. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परम भावमजानन्तो मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम आदिश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मानव सदृशामध्ये की ज्या भगवान या रूपामध्ये अर्जुनाला जिथे भगवद्गीता सांगितली त्या कुरुक्षेत्रावरती भगवंत प्रत्यक्ष मनुष्य रूपामध्ये अवतरलेले होते. आणि असं हे मनुष्य रूप की मानव सदृश रूपामध्ये जरी भगवंत प्रकट झाले, जसं मी तुम्हाला म्हटलं की अगदी बाजूला येऊन भगवंत उभे राहिले, तरी आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत आणि माणसाच्या ज्या मिस्टेक करण्याच्या, ज्या चुका करण्याचे गुणधर्म आहेत, त्या सर्वांपासून भगवंतांना ते जाणूच शकत नाही. आणि म्हणून मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण झालो तरी मूर्ख लोक भगवंतांचा उपहास करतात. आणि मग भगवंतांना जाणायचाच ज्यांनी प्रयत्न केला नाही, या अस्तित्वातील सर्व वस्तूंचा, ज्या प्रत्येक जीवाची निर्मिती ही भगवंतांपासून आहे, हे सर्व जाणण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते भगवंताला दिव्य स्वरूपामध्ये जाणू शकतात. पण इतर लोक नाही. जे आपण बघितलं की मूढा लोक, मूर्ख लोक आणि अशा प्रकारचे अज्ञानी लोक हे जे भूताची पुढे जाऊन आपण बघणार आहोत की अघोरी काही कृत्य करतात. मग अशा प्रकारे या सर्वांना त्या लोकांमध्ये आणि त्या श्रद्धेमध्ये त्यांना त्याचाच कुठेतरी दर्शन होतं. आणि म्हणूनच मग जे मूर्ख लोक आहेत, अज्ञानी लोक आहेत, ते भगवंतांची कुठेतरी उपहास करायला सुद्धा मागे पुढे बघत नाही, कारण ज्ञानाचा पूर्णपणे अभाव असतो तिथे. मोघाशा मोघ कर्माणो ज्ञाना विचेतसः राक्षरी मासुरीं चैव प्रकृती मोहिनीं श्रितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे मूर्ख लोक आहेत, राक्षसी, की जिथे कुठेतरी अज्ञानच आहे, ज्ञानाचा अभाव आहे, अशा प्रकारे गोंधळलेले लोक जे असतात ते राक्षसी, नास्तिक, तामसी वृत्तीकडे कुठेतरी आकर्षित होतात. आणि मग त्यांचा जो मनामध्ये भ्रम असतो, त्या भ्रमिष्ठ अवस्थेमध्ये त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप, त्यांची ज्ञान संस्कृती सगळ्यांना कुठेतरी पराभूत होतो. कारण ते ज्ञानच नाहीये, तर मग ते आचरणात काय आणणार? आणि त्या आचरणात आणण्यासाठी त्या ज्ञानाचा पूर्णपणे जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या ज्ञान संस्कृतीचा जेव्हा हे मूर्ख राक्षसी लोक जेव्हा योग्य पद्धतीने वागत नाहीत, कुठेतरी ज्या त्यांच्या मुक्तीच्या आशा कुठेतरी कमी होतात. मग जसं मी म्हटलं की प्रत्यक्ष भगवंत जरी समोर आले तरीही आपले इंद्रिय इतकी सदोष आहेत की आपण भगवंतांना ओळखू शकू की नाही, तिथे शंका आहे. आणि म्हणूनच या राक्षसी आणि नास्तिक लोकांना मात्र असे तामसी विचारच कुठेतरी आकर्षित करतात. मग कोण भगवंतांना जाणतं? आणि अशा प्रकारे आपण या कथेला थोडंसं जाणायचंय. महात्मा नस्तु मां पार्थ दैवी प्रकृतिमाश्रितः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिव्ययम्. हरे कृष्ण. राधा माताजी वाचा. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. राधे हरे राधे. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे महात्मे ज्यांनी तो बॅलन्स साधलाय, कुठेतरी स्थैर्य आणलेलं आहे, प्रकृतीच्या आश्रयाखाली आहेत, ते भक्तीमध्ये इतके रममाण झालेले आहेत की मग तहान भूक सुद्धा त्याची तमा नाहीये त्यांना. आणि कारण भगवंतांना त्यांनी परम तत्वाला कुठेतरी ओळखलेलं आहे, त्या अविनाशी अशा पुरुषोत्तम श्री भगवंतांना ते ओळखतात. असे हे माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरीचे माधवेंद्रपुरी चित्रामध्ये जे आपल्याला दिसत आहेत. आणि हे माधवेंद्रपुरी कुठेतरी जेव्हा यमुनेच्या काठी तपस्या करत असतात, आपलं ध्यान करत असतात, ते सगळं ध्यान चालू असताना तिथे एक बालक येतो, छोटा बालक. आणि तो बालक म्हणतो की तुम्ही उपास केलेला आहे आणि तुम्हाला हे दूध घ्यायला लागेल. कारण माधवेंद्रपुरी ती खरोखर कुठल्याही गोष्टीची तमा, कारण खाणं पिणं आवश्यक आहे की नाही त्याचा विचारही न करता कुठेतरी फक्त नामस्मरण करत होते. आणि मग जेव्हा त्यांना नामस्मरणातून ज्या महात्म्यजनांना, मग त्या मुलगा तिथे आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही उपाशी आहात. आणि मग तो म्हणाला माझ्या आईने हे दूध पिलेलं आहे. ते माधवेंद्रपुरी म्हणतात की तुला कसं हे माहिती? कारण माझ्या आईला सगळं माहिती आणि आमच्या गावामध्ये कोणीही या भागामध्ये उपाशीत राहू नये अशी तिची इच्छा आहे, आणि म्हणूनच हे दूध मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
परंतु फक्त ते दुधाचं भांड टाकू नका, नाही तर माझी आई मला ओरडेल, असं हे भगवंत प्रत्यक्ष ज्या आपण परम तत्वाच्या रूपामध्ये भगवंतांना जाणणार आहे त्यांनी भगवंतांना सांगितलेलं आहे. परंतु माधवेंद्रपुरी काही काळाने तिथे एक दिवसच असतात आणि तेव्हा हे सगळं झाल्यानंतर त्यांचा अभ्यासाचं गोष्टी उरकल्यानंतर ते येऊन तिथे माधवेंद्रपुरी कुठल्याही प्रकारे एक सेकंड परत आवाज गेला माताजी तुमचा. नाही, हरे ते कृष्ण. थांबलेत माताजी, त्यांनी 1 मिनिट बोलली, 1 मिनिट म्हटली. हो हो, मीच मुद्दामच झालेले, 1 सेकंद काम होतं. तर मग असे हे माधवेंद्रपुरी तिथे यमुनेच्या काठी तिथे ध्यानाला बसलेले असतात आणि ध्यानाला बसलेले असताना हा मुलगा येतो, कमंडलूमध्ये दूध घेऊन येतो, की माझ्या आईला माहितीये तुम्ही उपाशी आहात आणि तुम्ही उपाशी राहू नका. माझ्या आई म्हणाली की कुणीही आपल्या या भागामध्ये उपाशी राहता कामा नये आणि म्हणूनच तुम्ही याचं सेवन करा. आणि मग ते दूध माधवेंद्रपुरी घेतात त्या मुलांकडून आणि त्या मुलाला न नाकारता ते नाही म्हणतात, ते दूध स्वीकार करतात आणि ते दूध ग्रहण करतात. आणि मग तो मुलगा भगवंतांना सांगतो माधवेंद्रपुरींना, की हे तुम्ही हे जे भांड आहे ते फेकू नका, नाहीतर माझी आई मला ओरडेल, मी ते भांड परत घ्यायला नक्की येईल. आणि मग असं करता करता रात्र होते. माधवेंद्रपुरी तिथेच निजतात आणि निजल्यानंतर मात्र त्यांच्या स्वप्नामध्ये हा मुलगा परत येतो आणि मग सांगतो, की मी प्रत्यक्ष माझं नाव गोपाळ आहे आणि मी तुझ्यासाठी दूध घेऊन आलेला तोच मुलगा आहे. परंतु मी तुझीच वाट बघत होतो, की कधी माधवेंद्रपुरी इथे येतायत आणि मला काही हल्ले झाले ज्या आधीच्या काळामध्ये, तेव्हा एका पुजाऱ्याने मला झुडपामध्ये लपवून ठेवलेलं आहे. तर तिथे मला काटे टोचतायत, मला खूप भूक लागली, तर तू मला खूप काटे टोचून दाह होतोय, तू मला चंदनाचा लेप दे आणि म्हणून त्या झाडा झुडपातून तू मला बाहेर काढ, असं कुठेतरी त्याला भगवंतांना त्या स्वप्नामध्ये दिसतं आणि ते खडबडून जागे होतात. म्हणतात, आपण काय केलं? आपण भगवंतांकडून सेवा घेतलेली आहे. आपण त्यांची सेवा करण्याऐवजी आपण भगवंतांची सेवा घेतली, भगवंतांकडून सेवा घेतली. अनेक गावकऱ्यांना ते जमवतात आणि सांगतात, की असं असं भगवंतांनी दृष्टांत देऊन सांगितलंय, की इथे त्यांची इथे भगवंत आहेत, की तिथे अडकलेले आहेत. आणि त्या प्रत्यक्ष झाडाझुडपामध्ये जेव्हा माधवेंद्रपुरी जातात सर्व इतर गावकऱ्यांच्या मदतीने, तेव्हा बघतात तर तिथे मूर्ती असते एक भगवंतांची आणि त्या मूर्तीला माधवेंद्रपुरी बाहेर काढतात. जी मूर्ती म्हणजेच ईश्वरपुरीचे, की जे नाथद्वाराचे श्रीनाथजी आहेत आणि त्या श्रीनाथजींचं तेथे देऊळ बांधलेलं आहे. आणि म्हणूनच असे हे महात्मे, की ज्यांनी या परम तत्वाला जाणलेले आहे, जे आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जगतात, की ज्यांनी देहाची काही तमा केलेली नाही, त्यांना अन्न पाण्याची सुद्धा तमा नसते, अशा या माधवेंद्रपुरींचं हे उदाहरण दिलेलं आहे, की जे दुर्लभ महात्मा आहेत, ज्यांनी या भगवंतांच्या परम तत्वाला जाणलेलं आहे. आणि असे महात्मा कोण आहेत हो मग अजून, की जे जे भगवंतांशी संबंध करून तो भगवंतांचा संबंध कुठेतरी प्रस्थापित करून त्या भजन क्रियांना, त्या सत्संगाला निश्चितच कुठेतरी प्रगत करत असतात. असे हे श्रीला प्रभुपाद आपल्याला दिसत आहेत चित्रामध्ये. आणि म्हणूनच म्हणलं जात आहे भक्तीच्या या सुंदर मार्गावरती सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माताजी. सुनीता माताजी वाचा. सुनीता माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता. ए महात्मे जन, सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्ती भावाने नित्य माझे उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि असे हे महात्मे जन, जे दुर्लभ महात्मे, ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की अनेक मॅरेथॉन धावणारी अनेक लोक असतात हो, पण ती मॅरेथॉनची स्पर्धा जे पूर्ण करतात आणि त्या तत्वाला जे जाणतात, मग अनेक सगळी दुःख सहन करत किंवा जे काही कष्ट सहन करत ती स्पर्धा पूर्ण केली जाते. दुःख म्हणण्यापेक्षा ते कष्ट, की त्रास होतोय, शरीराला यातना होत आहेत, परंतु सगळ्याला सहन करत जेव्हा तो शेवटचा अगदी जो विजेता असतो तो अगदी शेवटपर्यंत त्या पोहोचतो, तेव्हा निश्चितच अशाच प्रकारे या उपमे दाखवलेला आहे, की या उदाहरणादाखल, की असे हे महात्मे जन आपल्या निश्चयामध्ये दृढ असतात आणि म्हणूनच त्या समाधीस्थ, त्या भक्ती भावाच्या मार्गावरती, त्या प्रेम भावनेमध्ये स्वतःला लीन करू शकतात.
आणि म्हणून या भक्तीच्या टप्प्यांवरती की पुन्हा पुन्हा त्याचा उल्लेख येईल की अनेक अनेक सेवांनी, ज्या नवविध भक्तीच्या सेवांनी मग सततन कीर्तयंतो, की कीर्तन करण्याने बघा की सतत माझे कीर्तन करीत, की मग ज्या प्रकारे तुम्ही भौतिक जगामध्ये बघाल हो, मग तुम्हाला न्यूजपेपर काय देतो हो मला सांगा, की सर्वजण न्यूजपेपर वाचता का हो तुम्ही? की ज्या तुम्हाला कसला आनंद मिळतो का हो त्याच्यामधून किंवा काही प्रेरणा मिळतात का हो त्याच्यामधून? या भौतिक जगामध्ये सकाळी आल्या आल्या मग पेपर टाकलेला असतो, तो इच्छा होते का हो वाचायची तुम्हाला आता? चॅट मध्ये सांगाल मला? नाही. नाही होत. का नाही देत हो? का नाही होत ही इच्छा? नाही होत कुणाला? का? कारण काय हो त्याचं? कारण काय असू शकेल त्याचं? कुठेतरी तुम्हाला उदासीनता येते त्यानी? कुठेतरी तुम्ही कुठेतरी निराश होता? कारण त्या बातम्याच अशा असतात हो. कारण ज्या विषयी वर्णन केलेलं असतं ते वर्णनच इतकं भयानक कधी-कधी आणि इतकं इम्प्रॅक्टिकल डिप्रेशन येते. अगदी बरोबर स्वाती माताजी, मोनिका माताजींनी नैराश्य येते. अगदी साहजिक आहे कारण त्या कुठेतरी छळलं आहे, ह्याचा खून केला आहे, त्याला पळवलेलं आहे, हे लुटलेलं आहे, ते लुटलेलं आहे. अशा सगळ्या निगेटिव्ह कबूल आहे प्रॅक्टिकल म्हणून तर हे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हो. या सगळ्या त्रिगुणांच्या प्रभावाखालीच तर जगतोय मनुष्य. परंतु ती भावना कुठेतरी मिसिंग आहे. कृष्ण कुठेतरी मिसिंग आहे ना तिथे आणि म्हणूनच या सगळ्या ज्या बातम्या कुठेतरी नैराश्य आणतात. पण हेच तुम्ही बघा या सगळ्यांच्या तोंडावरती कसा आनंद आहे हो. निर्मळ आनंद आहे. ज्या प्रभुपादांची पुस्तकं वाचण्यामध्ये काय आनंद आहे, ही भगवद्गीता वाचण्यामध्ये, त्याचं अध्ययन करण्यामध्ये काय प्रेरणा मिळते ह्याची प्रचिती तुम्ही स्वतःच घेऊ शकता. आणि म्हणूनच दृढ निश्चयाने हा महात्मा जन, हे महात्मे जन प्रयत्न करत असतात भगवंतांच्या बद्दल संवाद. आणि म्हणून तुम्ही जाणा बरं की या आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी 10 पावलं पुढे गेल्यानंतर पुन्हा 4 पावलं का मागे खेचली जात आहेत हो? का खेचली जातात? कारण कोणी जाणू शकेल का हो? कोणी सांगू शकेल याचं कारण? की मग या आध्यात्मिक मार्गावरती तुम्ही पुढे जाताय, तुम्हाला उन्नती करायची आहे, प्रगती करायची आहे, पण काय ब्लॉकर्स आहेत? मग काय अडचणी आहेत? काय सांगू शकाल थोडंसं तुमच्या विचारांनी? अगदी पूर्ण बरोबर. विश्वास नाही. पूर्ण विश्वास, बरोबर, बरोबर. हे तर अगदी आहेच श्रद्धेचा मार्ग. अजून काय जाणवू शकतं? आपण सातत्य ठेवत नाही ना प्रत्येक सातत्य. गोष्टी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि कुठेतरी इस्कॉनची विशेषता मी सांगितली होती तुम्हाला. काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये? समजत नाहीये कीर्तन, शंकर? कीर्तन, नामस्मरण बरोबर, कीर्तन. नामस्मरण. आणि म्हणूनच त्या सगळ्याच आहे म्हणजे की तुमचा भक्तांशी संवाद, भक्तांचं असोसिएशन आणि त्या भक्तांच्या संगतीमध्ये. आणि म्हणूनच भक्तीच्या टप्प्यावरती पुढचा की साधू संघ, की म्हणूनच कुठेतरी ज्या डिवोटीज मध्ये मग इस्कॉन मध्ये तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला अनेक भक्त भेटतात की त्यांच्याशी ती आध्यात्मिक पातळीवर चर्चा केली जाते. मग कोणी भगवद्गीतेचा अभ्यास करतंय, कोणी भागवत ऐकतंय, कोणी मग जे विचार शेअर केले जातात बघा त्या संवादातून. हेच तुम्ही भौतिक जगामध्ये बघा बरं, एखादी निगेटिव्ह बसलेला असणारा माणूस तुमच्या बाजूला बसला आणि जर त्यांनी तुमच्याशी बोलायला सुरुवात केली, तुम्हाला काय वाटेल हो तिथून? निश्चितच तुम्हाला उठून जावंसं वाटेल. कारण त्या नकारात्मक भावना तुम्हाला असह्य होतील आणि त्याने तुमच्या मनावरही तितकंच दडपण येईल. आणि म्हणून त्या नकारात्मक भावना नसून कुठेतरी जेव्हा भगवंतांच्या भक्तीविषयी आणि त्या साधू संघातून, त्या भजन क्रियेतून, त्या कीर्तनातून कुठेतरी तेव्हा तो संबंध प्रस्थापित भगवंतांशी केला जातो. आणि म्हणून त्या डिवोटीजचं असोसिएशन हेच कुठेतरी तुम्हाला अडथळे न आणता तुम्हाला त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करत असतं. आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती साधण्यासाठी निश्चितच कुठेतरी या अडथळ्यांना, त्या ब्लॉकर्सना जाणलं पाहिजे. आणि म्हणून त्या साधू संघ, त्या भक्तांच्या असोसिएशन, भक्तांच्या कुठेतरी सहवासामध्ये स्वतःला निश्चितच ठेवलं पाहिजे. तरच आपण म्हणतो ना कुठेतरी चांगली संगत, आपण मुलांना सांगत असतो की संगत चांगली पाहिजे, की त्याचे परिणाम, कंपनी मेक्स यू, काय म्हणतो ना आपण, त्याचे परिणामच तुमच्यावर होत असतात. नकळत का होईना ते परिणाम तुमच्यावर होत असतात. आणि म्हणूनच त्या साधू संघातून, त्या कीर्तनातून नित्य भक्ती भावाने वंदन करून हे महात्मे पूजा करत असतात आणि भगवंतांची उपासना करत असतात. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम ओंकारं सामं यजुरेव च. हरे कृष्ण. शंकर प्रभूजी वाचा.
शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे जगता कृष्ण प्रभूजी. माता हरे कृष्ण. हा वाचतोय ना मॅडम. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आवाज नाही येते. येतोय येतोय प्रभूजी. वाचा प्रभूजी. हरे कृष्ण. वाचा मी प्रभूजी. मी या जगताचा पिता माता. मी या जगताचा पिता माता आधार आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय ज्ञेय. येस. ज्ञेय शुद्धीकर्ता आणि ज्ञेय तसे सामवेद आणि कुठेतरी तुटत होता तुमचा आवाज प्रभूजी. हरे कृष्ण. मला वाटतं नेटचा काही इश्यू असेल प्रभूजी. हरकत नाही. झालंय वाक्य पूर्ण. हरे कृष्ण प्रभूजी. धन्यवाद. आणि म्हणूनच या जगताचा बघा की कालच्या अध्यायामध्ये आपण जाणलेलं आहे की मग कुठेतरी पाण्याच्या रसामध्ये ज्या 8व्या ज्या 7व्या अध्यायामध्येही आपण जाणलंय की मग कुठे मला. हरे कृष्ण प्रभूजी. वाचलं तुम्ही. तुमचा Mute आवाज पण होत- तुटतोय प्रभूजी. आणि मॅडम माताजी म्यूट पण होत नाही. आहे. एक हरे मिनिट. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या जगताचा की जिथे भगवंतांनी अर्जुनाला जो प्रश्न पडला होता की कशा प्रकारे कुठे मी तुला शोधू शकतो, कुठे बघू शकतो, ज्या पाण्याच्या रसामध्ये, बलवानांच्या बलामध्ये, बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये, पृथ्वीच्या सुगंधामध्ये, अशा या सगळ्या की चंद्रापासून वनस्पतींचे जे रस असतात या सगळ्या रसामध्ये मग त्या पाण्याचं सुद्धा किती अमृताप्रमाणे महत्व आहे. अशा या सगळ्याचं बीज अशा प्रकारे भगवंता काय आहेत तर भगवंत हे प्रथम निर्माता आहेत आणि यांच्या बीजापासूनच या सगळ्याचा उत्पत्ती झालेली आहे. म्हणून भगवंत माता पिता आधार जो त्या माळेप्रमाणे दोऱ्यावर ओल्याप्रमाणे भगवंत जे आधार देत आहेत मग या सगळ्या ब्रह्मांडांना सर्व ग्रह लोकांना ज्याला आपण विश्वरूप दर्शनामध्ये या चराचराला आपण भगवंतांमध्ये बघणार आहोत या सगळ्याचं ज्ञेय म्हणजेच ज्ञानाचं ध्येय कुठेतरी परमात्म्याला जाणायचंय. शुद्धीकर्ता ओंकार प्रत्यक्ष भगवंत आहेत. त्या विभूतींना आपल्याला उद्याही बघायचं आहे ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत भगवंतांच्या की मग कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये आपण भगवंतांना विभूती म्हणून बघू शकतो हे जाणायचं आहे. ज्या यजुर्वेद सामवेद या सर्वांमध्ये आपल्याला भगवंत प्रत्यक्ष त्यांचा वास आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 9.18 मीच ध्येय पोषण करता प्रभू साक्षी निवास आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार विश्रामस्थान आणि अविनाशी बीज मीच आहे. 9.19 हे अर्जुना मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवतो आणि पडवतोही. मी अमृत तत्व आहे. मी मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत चेतन आणि असत जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख ऐकला ज्या परम तत्वाला आपण जाणलं हे अतिशय असं मोहक भगवंतांचं भगवान रूप ज्या गोलोक धामामध्ये बघा अत्यंत आनंद आणि असंच भगवंतांचं जे सत चित आणि आनंद की जे ब्रह्म म्हणजे सत ब्रह्म म्हणजे सत की सत्य रूप आहे. चित म्हणजे सगळ्या ज्ञानाने परिपूर्ण असं जे परमात्मा रूप जे वैकुंठामध्ये भगवंतांचं दिसतं आणि मग जे आनंद कायम आनंद प्रस्थापित करतं अशा या सच्चित आनंद जे भगवान रूप आहे ते आपल्याला फक्त गोलोक धामामध्येच दिसू शकतं. असं हे बासरी घेतलेलं मनमोहक असं भगवंतांचं जे रूप आहे त्याच्यावरच सर्व अत्यंत सगळ्याचं आश्रयस्थान जीवलगू मित्र जे भगवंतांनी ज्या अर्जुनाला भगवंत म्हणतात की तू माझा प्रिय सखा आहेस आणि ज्याची उत्पत्ती या भौतिक प्रकृतीची उत्पत्ती प्रलय हे भगवंतांपासून आहे. ज्या अविनाशी बीज ही भगवंतांपासूनच आहे आणि म्हणूनच या परा अपरा जे सत असत की जे जड प्रकृती आणि शाश्वत जी आध्यात्मिक प्रकृती आहे जी परा प्रकृती आहे तीही भगवंतांपासूनच आहे. आणि भगवंतांपासून मग या सगळ्यापासून जे प्रखर तेज त्याच्यापासून उष्णता आहे की जे विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघणार आहोत की अनेक हजार सूर्य अवकाशामध्ये प्रकट झाले आणि उगवले तरी जितकं प्रखर तेज असेल तितकं प्रखर तेज या भगवंतांच्या रूपामध्ये आपल्याला त्या ब्रह्म रूपामध्ये ज्या प्रकट झालेल्या रूपामध्ये आणि तिथूनच या उष्णतेचं कुठेतरी भगवंतांपासूनच हा ज्या वरुण राजापासून पर्जन्य येतो तो वरुण राजा सुद्धा भगवंतांच्या अधीक्षतेखाली आहे आणि या सगळ्यांचं निवासस्थान हे भगवंत आहे आणि भगवंतांमध्येच हे स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. स्वाती जहाग.
हरे या कृष्ण स्वाती 9.21 बरोबर आहे ना? नाही हो वाचा. माताजी 9.20 आहे. हा 9.20 वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकांची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. 9.21 याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रियोपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून बघा ही सायकल दाखवली आहे कशी, की ही पुन्हा वर जातीये पण पुन्हा तो जो त्याचा आकार आहे कुठेतरी स्लोप आहे. आणि म्हणूनच मग जे पुण्यकर्म करतायत, इतकं दान केलंय, धर्म केलाय आणि सोमरसाचं ज्या वेदाध्ययन केल्याचं की अनेक त्या मंत्र उच्चारांनी आणि अनेक गोष्टींनी पुण्य कमवतायत, पण ज्या फलक वैराग्याला आपण जे बघितलं की कुठेतरी ते पूर्ण होत नाहीत. मग आपण 7व्या 6व्या अध्यायामध्ये पण जाणलेलं आहे की कुठेतरी जेव्हा हे पूर्ण होत नाही तरी त्यांना त्यांचंही कुठेतरी नुकसान होत नाही. अशांना निश्चितच कुठेतरी स्वर्ग लोकाची प्राप्ती होते. मग ज्या भगवंतांनी सांगितलं की अर्जुनाला सुद्धा सांगितलं की तू आनंद नाही असं मानू नकोस, कारण तू जर जिंकलास तर तू पृथ्वी लोकावरती राज्य करणार आहेस, तू हरलास आणि तू जर मृत्यू पावलास तरीही तुला स्वर्ग लोकामध्ये निश्चितच आनंद उपभोगता येईल. परंतु काय त्याला पण आहे कुठेतरी. कारण का? कारण पापकर्णापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात, परंतु पुन्हा पुण्य क्षीण, कारण तिथे कुठेतरी पाप पुण्याचा माप तोललं जात आहे. हो, आणि म्हणून जेव्हा पुण्याचा पूर्ण क्षीण जाईल, पुण्य जेव्हा पूर्ण संपेल तेव्हा मग पुन्हा निश्चितच त्यांना पृथ्वी लोकावरती या मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म घ्यायला लागतील आणि मग पुन्हा या चक्रामध्येच अडकायला लागेल. पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या त्या चक्रामध्ये अडकावं लागतं. कारण कुठेतरी ती पुण्य काम क्षीण होऊन, कारण त्याला कुठेतरी भक्तीची जोड नाहीये. हो मग कारण कुठेतरी तिथे कृष्ण मिसिंग आहे. तिथे कुठेतरी ती भक्तीची भावना, कारण मला मोक्ष मिळवायचाय, मला इथे हे करायचंय, मी पुण्य कमवलंय, त्याच्यामधला मी कुठेतरी गेला नाहीये. आणि म्हणूनच हे सगळं पुण्यकर्म निश्चितच सत्कर्म केलं जातं, परंतु तिथे कुठेतरी भक्तीचा मार्ग मिसिंग आहे. आणि म्हणूनच त्याला जाणायचंय ज्या भक्तीच्या मार्गावरून भगवंत जे हे राजगुह्य ज्ञान देतायत की तू एक भक्त आहेस, तू मत्सर कोणाचा करू नकोस, तू भगवंतांचा देखील मत्सर करू नकोस. ज्या लोकांविषयी आपण तर्कवादी लोकांविषयी जाणतो त्या निश्चितच त्या लोकांसाठी, आणि ज्यांच्या मनात श्रद्धा नाहीये, तिथे अस्तित्वच नाहीये, तिथे त्या श्रद्धेचं अस्तित्व नाही, तिथे कुठे तुम्ही भक्तीची कसं काय भक्तीबद्दल जाणणार आणि त्या आध्यात्मिक मार्गावर कशा प्रकारे उन्नती कराल ते अशक्य आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण. स्वाती नलवडे माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्याविषयी आधीही आपण उल्लेख केला होता की जे भगवंतांच्या या भक्ती, हे भक्त भगवंतांना निश्चितच विशेष आहेत आणि जे या दिव्य रूपाला जाणतात, ते दिव्य स्वरूपाचं जे चिंतन करत आहेत, अशांकडे भगवंत म्हणतायत. ज्या LIC मध्ये सुद्धा आपण हा शब्द योगक्षेम वहाम्य की आधी सुद्धा आणि नंतर जिंदगी के साथ भी आणि बाद भी, की जे उणं आहे, मग जे तुमच्याकडे उणं आहेत तेही भगवंत देतात आणि त्याची जपणूकही करतात. त्या भगवंता त्या भक्तीची जपणूक केली जाते की तो भक्तीचा मार्ग त्या जन्मामध्ये जरी त्यांनी 40% पूर्ण केलं आहे तरी ते 40% भगवंतांकडून जपलं जातं आणि निश्चितच पुढच्या जन्मी त्या कर्मांचा जो काही पुण्य कर्मांचा जो काही भाग असेल त्याप्रमाणे त्यांना तो जन्म मिळतो आणि त्या आध्यात्मिक मार्गावरती ते आपली उन्नती साधू शकतात, त्या पुण्य कर्माला कुठेतरी पूर्ण करू शकतात. अशा या गोष्टीला जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच त्या भक्तीच्या मार्गावरती काय विशेष आहे आणि भगवंतांशी ते एकरूप होण्यामध्ये आणि भगवंतांना जाणण्यामध्ये कशा प्रकारे हा भक्तीचा मार्ग किती योग्य आहे हे जाणण्याचा प्रयत्न करा.
येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. मोनिका माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु ज्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आधीच्याही अध्यायामध्ये उल्लेख आहे की त्या देवी देवतांची पूजा या दृढ श्रद्धेने, मग त्या पूजेला कुठेतरी दृढता आली पाहिजे, ज्याच्यामध्ये नितांत श्रद्धेची आवश्यकता आहे. योग्य मार्गाने योग्य मंत्रोच्चाराद्वारे विधीपूर्वक त्या पूजा करणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि म्हणूनच ती नितांत श्रद्धा आणि तो भक्तीचा भाव, ही देवताच ज्या देवतांची पूजा केली जाते, ज्या दुर्गा मातेची पूजा केली जाते, ज्या लक्ष्मीची पूजा केली जाते, ती श्रद्धा भावनेने केली पाहिजे. आणि म्हणूनच कुठल्याही चुकीच्या मार्गाने ती पूजा करणं हे अत्यंत चुकीचं असतं. आणि म्हणूनच त्या योग्य मार्गाने ती पूजा करणं हे अत्यंत योग्य असतं. यान्ति देवव्रता देवान् पितृत्यांति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण. राधा माताजी वाचा. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात ते देवतामध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. राधे राधे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या देवी देवतांच्या पूजा केल्या जातात त्यांना इंद्रलोकाची प्राप्ती होते, स्वर्गलोकाची प्राप्ती होते. पण जे अघोरी पद्धतीने काही भूत प्रेत पिशाचादी आपण बघतो की या आत्मा या सगळ्याच्या ज्या पूजा करतात ते कुठेतरी आपण ऐकतो आजच्याही काळामध्ये कुठेतरी ही जादू टोणा आणि याचा कुठेतरी कारण अघोरी प्रकार की ज्याने इतरांना त्रास केला जाईल असे प्रकार सुद्धा या गोष्टी घडू शकतात. कारण ती तामसी प्रवृत्ती कुठेतरी त्या भावनेने त्या पूजा केल्या जातात, मग त्यांना ते भोगही भोगायला लागतात आणि त्या कर्माचा जो काही प्रभाव असतो त्या नरक यातना सुद्धा त्यांना भोगायलाच लागतात. आणि अशा प्राण्यांमध्ये अशा नरकामध्येच त्यांना जन्म घ्यायला लागतो. म्हणजे पूर्वजांची पूजा करतात ते त्या योनीमध्ये जातात, जे माझी उपासना करतात ते निश्चितच भगवत धामाला जातात. आणि म्हणून त्या भक्तीच्या मार्गावरती ज्या भगवंतांना परम तत्वाला ज्या कृतज्ञ भावनेने ती पूजा केली जाते ते निश्चितच त्या धामाला पोहोचवू शकतात. परंतु जे काही अघोरी पद्धतीने आणि अज्ञानाने ज्या कमी ज्ञानाने जे पूर्वजांची पूजा करतात किंवा कुठल्याही प्रकारचं मग ते कृतज्ञपणा, परवाही मला एक विचारलं होतं की ते पूर्वजांची कृतज्ञता महत्वाची आहे आणि आपण जे आशीर्वादाच्या भावनेने ज्या योग्य मार्गाने विधीपूर्वक जेव्हा त्या पूजा केल्या जातात ते त्याप्रमाणेच त्या कर्माचं फळ मिळत असतं आणि त्या कर्माचं ते काय म्हणतात ना विहित कार्य संपादित केलं जातं. अशा गोष्टींना जाणण्याचं आणि असं ज्ञान घेणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून नाहीतर मग त्या योनींमध्ये तो जन्म त्या लोकांमध्ये तो जन्म घ्यायला लागतो आणि निश्चितच त्या कर्माचंच ते कुठेतरी प्रतीक असतं. हरे कृष्ण. एक मिनिट. आवाज कम करो सब लोग. आवाज बंद अभी. एक मिनट. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आवाज गेलाय का? नाही माता. हा नाही मीच एक सेकंद एखादा फोन ना तो घ्यायचा नव्हता, कट केला. ठीक आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जी पूजा केली जाते, जी भगवंतांची पूजा केली जाते बघा, तर भगवंतांची पूजा करणं कठीण आहे का हो? मग या भक्ती मार्गावरती ज्या भक्ती मार्गाला आपण जाणतो आहोत, जे आधी आपण बघितलं की या भक्तीच्या मार्गावरती जे महात्मे पूजा करतात, मग जे अगदी भक्तिभावाने पूजा करतात आणि त्यांचं चिंतन करतात त्या भगवंतांना हे भक्त निश्चितच विशेष असतात. मग ही पूजा करणं खूप कठीण आहे का हो? तर नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्यु परुतम वश्नामि प्रयतात मनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 9.26.
जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. म्हणून या इस्कॉन मध्ये हे 56 भोग दिसत आहेत. असे अनेक, आता तुम्ही जन्माष्टमीला बघितलं असेल, 108 भोग आणि असे हजारो भोग तयार केले जातात की कांदा लसूण विरहित भगवंतांसाठी तो नैवेद्य अर्पण केला जातो. आणि त्या नैवेद्याचं जसं मी म्हटलं की अनेक सणासुदींच्या आणि वेगवेगळ्या काही ठराविक कारणांनी आपण निश्चितच ती पूजा असते. जेव्हा ठराविक भगवंतांना जी भक्ती मार्गाने पूजा अर्चना केली जाते तेव्हा आपण काही विशेष बनवतो, त्याचा तर नैवेद्य दाखवला जातो. परंतु ती कृतज्ञ भावना रोजच्या रोज सुद्धा जे काही तुम्ही बनवलंय, मग अगदी पत्रम पुष्पम फलम तोयम इतकं सुद्धा भगवंतांना पुढे आहे हो. एखादं अगदी भक्तिभावाने आणि त्या प्रेमाने एखादं फळ अर्पण केलं, एखादं फूल, एखादं पान, जे तुळशीचं पान भगवंतांना जे प्रिय आहे, नाही तर एक चमचा जे पाणी सुद्धा भगवंतांना जर अर्पण केलं तर भगवंत त्याचा स्वीकार करतात. भगवंताला सगळ्या भक्तांना भगवंतांनी स्वीकारलेला आहे. त्याचप्रमाणे भगवंतांना खूप अगदी भोगाची आणि निरनिराळ्या पदार्थांची ही खूप काही ज्यांना संन्यासी, ज्यांचा ऐश्वर्य संन्यास आहे हो, ज्यांना कुठल्याच गोष्टीची काय म्हणतात कमतरता नाहीये, त्यांना कशाची अपेक्षा असणार आहे. आणि म्हणूनच भक्ताला एवढं सुद्धा भक्तांनी केलं तर ते भगवंतांना निश्चितच अर्पण केलं जातं आणि ते भगवंतांपर्यंत पोहोचतं. इतकी सुंदर कथा आहे त्याच्या मागे. भावाग्राही जनार्दन, विदुराकडे भगवंत गेलेले असतात आणि त्या विदुरांच्या पत्नी भगवंतांचं स्वागत करतात. कृष्ण प्रत्यक्ष विदुरांच्या घरी जातात, कारण त्या दुर्योधनाने भगवंतांना आमंत्रण दिलेलं असतं. परंतु विदुर काय, परंतु दुर्योधनाची भावना भगवंताला माहिती असते. कारण जो पूर्णपणे आपण बघितलं ना की ज्याच्या मनामध्ये सगळे काय मत्सर असतो, द्वेषी भावना असतात आणि विनाशकाले विपरीत बुद्धी, अशी त्याची विपरीतच बुद्धी असते. तिथे भगवंत जाण्याचं स्वीकारत नाहीत आणि ते विदुराकडे जातात. आणि विदुराकडे गेल्यानंतर तिथे जेव्हा त्यांची पत्नी त्यांचं स्वागत करते, कारण विदुर नसतात घरामध्ये, आणि त्या विदुरांच्या घरी जेव्हा जातात तर तेव्हा त्यांना त्यांचं स्वागत केलं जातं. त्या स्वागत केल्यानंतर ती विदुरांची पत्नी त्या भगवंतांच्याकडे, कृष्णाच्या त्या चेहऱ्याकडे आणि कृष्णांकडे, त्या तेजाकडे आणि त्या चेतनेकडे बघत राहतात की त्यांना भानही नसतं ते काय भगवंतांशी व्यवहार करतात. व्यवहार म्हणण्यापेक्षा जे भगवंतांचं स्वागत करण्यामध्ये अर्पण करतात, तर ते हातामध्ये केळ घेतात आणि केळाला सोलतात आणि ते केळं टाकून देतात आणि ते साल भगवंतांना अर्पण करतात. परंतु भाव बघा, इतक्या त्या प्रेम भावामध्ये ते असतात भगवंतांच्या की ते अर्पण केलेलं भगवंतांना अर्पण, श्रीकृष्णांना साल अर्पण केलं जातं तरी कृष्ण त्याचा स्वीकार करतात. ते नाकारत नाहीत की मातेने, माऊलीने मला साल दिलेला आहे आणि केळ टाकलंय, कारण ती भावना, ते प्रेम भगवंतांचं पोहोचलंय हो. तो भक्तीचा भाव भगवंतांपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्या भक्तीचा भगवंत स्वीकार करतात. आणि म्हणून भावाग्राही जनार्दन, जसा भाव आहे तसा देव भगवंत त्याचा स्वीकार करतायत. त्या भावाचा, त्या भक्ती भावाचा स्वीकार करतायत. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा स्वाती माताजी. हे कुंतीपुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या नैवेद्याचं महत्व, की जे काही तुम्ही रोज जे वाचता आहात किंवा जे काही तुम्ही कर्म करता आहात त्याची कृतज्ञ भावना ही महत्वाची आहे. आणि म्हणूनच भगवंतांना ते अन्न जे खाणार आहोत ते भगवंतांना कृतज्ञतेने अर्पण करून, तू जे काही दान करतोस ते भगवंतांना अर्पण करून, मग त्या भक्तीच्या मार्गावर आपण ज्या सेवा सुद्धा बघणार आहोत 12व्या अध्यायामध्ये, की मग जे काही तुमच्याकडे आहे तुम्ही भगवंतांना त्यातला भाग आणि ती कृतज्ञता अर्पण केली तर ते त्या तपस्या सर्व भगवंतांना अर्पण म्हणून करावे. जे युद्ध तू करणार आहेस, ज्या युद्धाला तू सामोरा जाणार आहे, ते युद्ध तू मला म्हणून अर्पण कर. ते कर्म करतो आहेस ते तुझं कर्म तू केलं पाहिजेस. आणि म्हणूनच भगवंतांनी त्या निष्काम कर्माला, त्या अकर्माला कुठेतरी श्रेष्ठत्व दिलेलं आहे. कर्म संन्यासापेक्षा तो योग, कर्म योग, ते निष्काम कर्म, ते अकर्म निश्चितच कुठेतरी श्रेष्ठ आहे. सम्मोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी.
मी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे. माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या उद्धवाला भगवंतांनी अगदी सखा म्हणून स्वीकारलेलं, ज्या सुदाम्याला स्वीकारलेलं, ज्या प्रकारे सुदाम्याचे भगवंतांनी, जसं मी सांगितलं की भावाग्राही जनार्दन जसं उदाहरण दिलं, जसा भाव तसा देव, आधीच्याही अध्यायांमध्ये आपण उल्लेखले आहे की ज्याप्रमाणे शिशुपालाला मग शत्रुत्वाच्या भावनेनेच भगवंतांनी स्वीकारून त्याप्रमाणेच त्याचा नाश केलेला आहे, तशा प्रकारे जशा भावाने भगवंतांना, ज्या सुदाम्याने भगवंताशी साख्य म्हणून केलेलं आहे, त्या मित्रत्वाच्या भावनेनेच भगवंताने ते रेसिप्रोकेटिव्ह आहे, कुठेतरी ते प्रतिसादात्मक आहे. आणि म्हणूनच भगवंतांकडे कुठलाही पक्षपात नाहीये. त्या ब्राह्मणाला, क्षुद्राला, वैश्याला आणि कुठल्याही वैष्णवाला सुद्धा, कुठल्याही ब्राह्मण, वैश्य, शूद्र आणि क्षत्रिय या सर्वांना भगवंतांनी स्वीकारलेला आहे. कुठलाही पक्षपात नाहीये. आणि जो कोणी भक्ती मार्गावर भगवंतांची स्वीकार करतोय किंवा जी सेवा करतो आहे ते निश्चितच भगवंतांना विशेष आहे. अपिचेत सुदुराचारो भजते मामन्यभाग साधुरेव समंतव्य सम्यग् वसितो हि सहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून या जगाई मदाईला सुद्धा भगवंतांनी कुठेतरी क्षमा केलेली होती, कारण अत्यंत वाईट वागून सुद्धा जे भक्तीच्या मार्गावरती येतात, मग ज्या मृगारींची आपण कथा ऐकली, ज्या वाल्याचा वाल्मिकी झाला म्हणून अतिशय जे वाटमारी केली, ज्या प्राण्यांना अगदी अर्धमेल करून ज्यांनी त्याचा उपभोग घेतला, अशा मृगारी जेव्हा भक्तीच्या मार्गावरती येतात तेव्हा त्यांचं पूर्णपणे परिवर्तन झालेलं आहे. ज्या नारद मुनींनी त्यांना भक्तीच्या मार्गावरती आणलेलं आहे, त्या भक्तीच्या मार्गाला स्वीकारलेला आहे, आणि म्हणूनच ज्या भक्ती सेवेमध्ये जर तो गुंतला आहे तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे निश्चितच त्याचा कुठेतरी त्याला संत मानलं पाहिजे. आणि म्हणूनच त्या मृगारींचं मृगारी ऋषींमध्ये परिवर्तन होतं, त्या वाल्याचं वाल्मिकीमध्ये परिवर्तन झालेलं आहे, ज्यांनी सुंदर असं रामायण रचलेलं आहे. क्षिप्रम भवति धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छति कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भय हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तू माझा प्रिय भक्त आहेस, सखा आहेस, तुझा कधीही नाश होणार नाहीये. आणि म्हणून तू निर्भयी हो, दृढ हो आणि दृढ निश्चयाने युद्ध कर. त्याच प्रकारे प्रल्हाद महाराजांना आपण चित्रात बघतोय की ज्या नृसिंहांच्या अवतारामध्ये हिरण्यकश्यपूचा वध करून भक्तांनी त्या भक्त प्रल्हादाला भगवंतांनी त्या भक्त प्रल्हादाचं रक्षण केलेलं आहे, त्या भक्तीचं रक्षण केलेलं आहे. कुठलंही सिद्धत्व करायचं नव्हतं हो, कुठलाही प्रूफ द्यायचा नव्हता, कारण त्या दुष्टांचा संहार करायचा होता. आणि म्हणून भगवंत तिथे प्रकट झाले होते त्या खांबामधून, आणि त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी जे आहे त्या भगवंतांना तो भक्त निश्चितच विशेष आहे. माम हि पार्थ व्यपाश्रित्य येपि स्यु पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रे स्तपियांती पराम गतिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते नम्र जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र, कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे मी आधीही उल्लेखलं की मग त्या कुठल्याही निम्न जन्माचे, मग तो निम्न म्हणून धरलाच जात नाही भगवंतांकडून, कारण जे त्या भक्तीचा आश्रय घेतात. ज्या हरिदास ठाकूरांविषयी मी सांगितलं, चैतन्य महाप्रभूंचे जे शिष्य ते मुस्लिम जातीने होते, परंतु ज्यांना भगवंतांनी नामाचार्य म्हणून, ज्या चैतन्य महाप्रभूंनी नामाचार्य म्हटलं होतं, जे 3 लाख भगवंतांचं नामस्मरण केल्याशिवाय कुठलंही अन्न पाणी सुद्धा सेवन करायचे नाही, इतका तो नामाचार्य, इतकी ती शुद्ध भक्ती होती.
आणि म्हणूनच भगवंतांकडे कुठलाही भेदभाव नाही. कोणीही भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये जर लीन झाला तर भगवंत निश्चितच त्याचा स्वीकार करतात आणि सर्वोच्च स्थानापर्यंत भगवंतांच्या ते पोहोचू शकतात. आणि म्हणूनच भगवंत इतका हा सुंदर श्लोक आहे जो प्रत्येकाने स्मरण करावा. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव मात्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी, हरे धन्यवाद. कृष्ण. असा हा ज्ञानांचा राजा असलेलं राजगुह्य ज्ञान की तू भक्तीमध्ये स्वतःला संलग्न कर. तू एक उत्तम भक्त आहेस आणि म्हणूनच तू कुठलाही मत्सर करू नकोस. तर तू माझा भक्त हो, मला नमस्कार कर. दुसरं काही नको हो. भगवंतांना पत्रम पुष्पम फलक तोयम हे अर्पण केलंस काय आणि तू वंदनम साख्यम दास्यम या सगळ्या भक्ती सेवेतून भगवंतांपर्यंत पोहोचलं तर भगवंतांचं पूजन कर. ज्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवेतून भगवंतांशी कुठेतरी जो संबंध प्रस्थापित केला जातो त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला रममाण कर आणि त्या रममाण झाल्याने तू निश्चितच त्या भगवत धामाला प्राप्त होशील. हा जीर्ण देह त्यागल्यानंतर निश्चितच तुला त्या धामाची प्राप्ती होईल की पुन्हा उठून तुला निश्चित या भौतिक जगामध्ये परतून यावं लागणार नाही. असा हा सुंदर असा श्लोक आहे जो प्रत्येकाने निश्चितच स्मरणात ठेवावा. अशा या भक्तीच्या सुंदर मार्गावरती आपण एक नवीन भक्तीचा अध्याय आज पूर्ण केलेला आहे जिथे भगवंतांचं ऐश्वर्य ज्ञान आपल्याला दिसलंय. या भक्तीच्या मार्गावरून कशा प्रकारे भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो आणि मग ती अवीट गोडी जाणलेली आहे आपण भगवंतांची. भक्ती धामा भक्ती मार्गाची अवीट गोडी जाणलेली आहे. अशा या नवम अध्यायाला समाप्त करते. अथ नवमोऽध्याय समाप्त. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद सगळ्यांना. आणि कुणाला काही प्रश्न असतील हात वर केलेले प्रश्नांसाठी आहेत का बघा माताजी, तुम्ही त्यांना अनम्यूट करू शकता. नाही, हात कुणाला काही प्रश्न आहेत? मी रेकॉर्डिंग स्टॉप करते. काही प्रश्न नसतील तर आपण प्रार्थना म्हणू.